वरचे जे ड्रेनेज लाईन असेल त्यामध्ये सोडून देतात. सो त्यामुळे काय होतं की बऱ्याच आता जर तुम्ही पुण्यात पाहिलं असेल की ते मुळा मुठा नदीच्या इथे, तर ते बऱ्याचशा इंडस्ट्रीनी डायरेक्ट ते त्यांची जी ड्रेनेज लाईन आहे ती त्या मुळा मुठा नदीमध्ये सोडून दिलेली. सो असं मग जर प्रक्रिया केलेलं नसेल त्याच्यावर, आता ते एक समजा ऍसिडची फॅक्टरी आहे एखादी, सो ते ऍसिड फॅक्टरी काय करेल, ते तयार होऊन ऍसिड साठी वापरणारे जे केमिकल्स असतील राहिलेले, ते ऍसिड काय होणार आहे, ते केमिकल्स काय होणार आहेत, वॉटरमध्ये येणार आहेत आणि ते वॉटरमध्ये आल्यावर मिक्स झाल्याशिवाय राहतील का, जरी ते वेगळे वेगळे आले तरी नाही, मिक्स होणारच आहेत आणि मग तिथे ऍसिड तयार होईल. आणि काही असं ऍसिड असेल की आता त्यांचं बॉटल भरताना एखादी बॉटल फुटली किंवा काय झालं, सो ते पण सगळं वॉटर सोबत काय होणार आहे, कॅरी होत राहणार आहे. सो त्यामुळे जे इंडस्ट्रीमधून येणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्यामुळे मोस्टली वॉटर खूप जास्त प्रमाणात कंटॅमिनेट होतं. रन ऑफ वॉटर फ्रॉम अर्बन एरियाज, की अर्बन एरियामध्ये काय करतो आपण, जे घरातनं जे काही डोमेस्टिक सिवेज आपला असेल वॉटर, ते काय करून देतो, ड्रेनेज लाईन मध्ये टाकतो, सोडून देतो आपल्या ज्या पाईपलाईन्स आहेत. बट ते ड्रेनेज लाईन कुठे काय काय होतं, कधी कधी रिव्हरला जाऊन मिळतात. सो त्यामुळे परत तिथनं काय होऊ शकतं, मग रिव्हर मधनं किंवा जिथे ते आपण ड्रेनेज लाईन आहे त्याच्या आजूबाजूला पण ते काय होऊ शकतं, ग्राउंड वॉटर मध्ये जाऊ शकतं कंटॅमिनेशन. देन अर्बन अँड रुरल गार्बेजेस, की आपण जे गार्बेजेस टाकतो त्याच्यातनं पण ते होऊ शकतं. देन मेनली दिस वी कॅन सी फ्रॉम दिस ऍग्रिकल्चरल डिस्चार्ज ऑल्सो द ग्राउंड वॉटर कॅन बी कंटॅमिनेट व्हेरी हाय. सो आपण जे क्रॉप्सवर वेगवेगळे फर्टिलायझर्स वापरतो, ते फर्टिलायझर्स काय करतो, वॉटर सोबत आपण म्हणजे ऍड करून फवारणी करतो. सो ते फवारणी करताना तुमच्या प्लांट वरती तर पडणारच आहे, पण सोबत ते काय होणार आहे, जमिनीवरती पण पडणार आहे. आणि जर पाऊस पडला की पाऊस पडल्यामुळे माती ते काय करून घेईल, ऍब्सॉर्ब करून घेईल आणि जसं तुम्ही या पिक्चर मध्ये बघताय तसं ते काय होईल, हळूहळू ऍब्सॉर्ब झाल्यामुळे ग्राउंड वॉटर मध्ये जाईल. आणि ते ग्राउंड वॉटर मग तुमची जर तिथं नियर बाय वेल शेतामध्ये असेल किंवा बोअरवेल असेल, तर त्या बोअरवेल मध्ये हळूहळू हे काय होईल, झिरपणं चालू होईल आणि थ्रू वॉटर इट कॅन गो टू युअर बॉडी. देन सलाईन वॉटर, की जे सीचं सलाईन वॉटर आहे, की सॉल्टी वॉटर जे असेल ते पण जर सी जिथं नियर बाय असतील तिथनं ते काय होऊ शकतं, सी म्हणजे थ्रू ग्राउंड वॉटर ते नियर बाय कॅव्हिटीज मध्ये डिस्पर्स होऊ शकतं आणि त्यामुळे पण म्हणजे तुमचं जे वॉटर असेल ग्राउंड वॉटर तिथे खूप जास्त सॉल्ट्स तुम्हाला भेटतील. आणि मग हे वेगवेगळे सॉल्ट्स जर कंटिन्युअसली आपल्या पोटात जात राहिले तर प्रोबॅबली किडनी स्टोन वगैरे असे वेगवेगळे आजार होण्याचे चान्सेस जास्त असतात, हे आपल्याला माहितीच आहे. देन केसेस ऑफ ग्राउंड वॉटर पोल्युशन, की ग्राउंड वॉटर का सिरियसली घ्यायचे, तर अशा 2 केसेस झालेल्या आहेत. कुठे तर एक जी आहे ती मेडक केस. मेडक केस काय आहे, तर आंध्र प्रदेशमध्ये एक मेडक नावाचं डिस्ट्रिक्ट आहे आणि तिथे एक MIDC आहे, तिथे अराउंड 300 इंडस्ट्रीज आहेत. सो among that I think 50 to 30 industries are chemical industries and other industries. सो ह्या 30 to 35 इंडस्ट्रीज मधनं जे म्हणजे ह्या ओव्हरऑल इंडस्ट्रीज मधनं जे काही वॉटर तिथं नियर बाय डिस्चार्ज व्हायचं, ते नियर बाय डिस्चार्ज वॉटर झाल्यामुळे तिथले जे अराउंड 30 किलोमीटरचा जो एरिया आहे, की जे तिथे विलेजेस आहेत, अराउंड 15 to 20 विलेजेस त्या नियर बाय मेडकच्या तिथे आहेत, तर त्यांच्या ज्या वेल्स मधने जे पाणी यायला लागलं त्यांच्यामध्ये काय झालं की वेगवेगळे कंटॅमिनंट्स त्यांना आढळून आले, की ते पाण्यामुळे ते लोक आजारी पडायला लागले. मग ते पाण्याची टेस्ट केली गेली, तर त्या टेस्टमध्ये सापडलं की जे हे इंडस्ट्रीमधनं बाहेर पडणारे जे इफ्लुएंट्स आहेत ते ग्राउंड वॉटरमध्ये मिक्स होत आहेत आणि ते मिक्स झाल्यामुळे ते काय होत आहेत, तिथल्या आजूबाजूच्या लोकांच्या शरीरात जात आहेत आणि त्यामुळे तिथली आजूबाजूची लोक काय होत आहेत, सारखी आजारी पडत आहेत. सो अराउंड 15 villages are affected due to this groundwater contamination in Medak district of Andhra Pradesh. So this was the one case. And then arsenic contamination in groundwater in West Bengal, की वेस्ट बेंगॉल मध्ये पण काय झालं की एक सायंटिस्ट आहेत ज्यांनी काय केलं की त्यांची रिसर्च चालू होती वॉटरवरती. सो ते त्यांना रिसर्च करताना असं आढळलं की त्यांनी ज्या एरियातलं वॉटर
घेतलं होतं, तर त्या वॉटरमध्ये त्यांना असं आढळलं की आर्सेनिक खूप जास्त प्रमाणात आहे. मग त्यांनी त्या नियर बाय अराउंड 50 किलोमीटरच्या वेगवेगळ्या याच्यातलं स्टडी केलं वॉटर, की म्हणजे त्यांना वाटलं एखाद्या ठिकाणी जास्त आहे का नाही, दुसऱ्या ठिकाणी आपण पाहू. सो अराउंड 50 to 100 किलोमीटर त्यांनी काय केलं, स्टडी केलं, की वेगवेगळ्या ठिकाणचं त्या एरियातलं वॉटर आणलं, वेस्ट बेंगॉल कोलकाताच्या इथलं, आणि मग त्याची स्टडी केली. तर स्टडी केल्यावर त्यांना काय आढळलं की त्याच्यात खूप जास्त आर्सेनिक आहे. म्हणून इन 1991 त्यांनी काय ठरवलं की आपण बघूया आता किती मॅक्सिमम आर्सेनिक आपल्याला काढता येते ग्राउंड वॉटर मधून. सो त्यांनी जेव्हा स्टडी केलं तेव्हा मॅक्सिमम अराउंड 141 kg, बघा विचार करा किती जास्त, 141 किलो आर्सेनिक त्यांनी कुठनं काढलं, तर ग्राउंड वॉटर मधून. म्हणजे ते थोडं थोडं वॉटर घ्यायचे आणि त्याच्यातनं आर्सेनिक काढायचे. सो असं 141 kg अराउंड आर्सेनिक त्यांनी काय केलं, वॉटर मधनं काढलं. कदाचित अजूनही जास्त असेल, पण त्यांनी एवढं काढलं. सो 141 kg इट्स व्हेरी हाय अमाऊंट. तुम्ही विचार करू शकता की जर एवढ्या जास्त प्रमाणात, की कारण हे जे एलिमेंट्स असतात ते अराउंड किती पाहिजेत आपल्याला, जो आर्सेनिक असतो तो मॅक्सिमम त्याची जी लिमिट आहे ती 0.05 ppm पार्ट्स पर मिलियन एवढी आहे. आणि जर त्यांना जे सापडलंय ते कशामध्ये, केजी मध्ये. सो ते त्या एक म्हणजे युएस मधल्या शास्त्रज्ञांनी असं एक मांडलं की जे सेकंड वर्ल्ड वॉर मध्ये काही आर्सेनिक वापरलं गेलं होतं, ते आर्सेनिक काय झालं असणार आहे, डंप झालं असणार आहे. आणि हे डंप झालेलं आर्सेनिक थ्रू द वॉटर डिस्चार्ज थ्रू द ग्राउंड ते इकडे आले वेस्ट बेंगॉलमध्ये. आणि वेस्ट बेंगॉलमध्ये म्हणून त्या स्पेसिफिक एरियामध्ये काय की त्यांना खूप जास्त सापडते. आणि मग त्याच्यावर आता म्हणजे त्यांचं चालू आहे प्रयत्न की काय आहे, म्हणजे हे कसं कमी करायचं वगैरे. बट यू कॅन इमॅजिन 141 kg, it's a very high amount. So that's why the water pollution is more serious than air pollution, because it's a irreversible. मॅम So protect. Hello, yes. हा मॅम, आर्सेनिक आपल्याला हजार्डच आहे. मग आपण जे आता इम्युनिटीसाठी आर्सेनिक अल्बमा ज्या टॅबलेट्स घेतल्या, मग त्या सेफ आहेत की नाही? म्हणजे नाही, अराउंड 0.5 ppm सेफ आहे. सो दॅट्स नॉट अ प्रॉब्लेम. की आता ते वेगवेगळ्या कारण आजारांवरती म्हणजे हे करतो, तर ते घेतोच ना आपण वेगवेगळे मेडिसिन्स. सो दॅट्स नॉट अ प्रॉब्लेम की जे आपण त्या लेवलमध्ये घेतले म्हणूनच आपण डॉक्टर प्रिस्क्रिप्शन देताना आपल्याला त्याचे एमजीज लिहून देतात त्याच्यावर. कारण ते जेवढे एमजी लिहून देतात तेवढं आपली बॉडी खरं तर ऍब्सॉर्ब पण करू शकत नाही. सो दॅट इज नॉट अ प्रॉब्लेम. म्हणजे टॅबलेट्स जरी आपण घेत असलो, फक्त ते म्हणजे खूप जास्त जेव्हा आता म्हणजे त्यामुळे तो डोस जो असतो तो वरचेवर तुम्ही काय केला पाहिजे, मॉनिटर केला पाहिजे. की म्हणजे आता मी वर्षानुवर्ष एखादी गोळी घेते, की आता जे डायबिटीस पेशंट असतात ते वेगवेगळे औषधं घेत असतात. सो हळूहळू त्यांच्या काय होतात, किडनी डॅमेज व्हायला लागतं. त्याचं कारण हेच असतं की काय होतं की more of salts get accumulated in our body. So that's why it affects the kidney. सो म्हणून तुम्ही जे गोळ्या घेत असाल, पण त्याचं वरचेवर डोस तुमच्या डॉक्टरांना विचारून कमी जास्त जे ते जसं काय म्हणतील तसं घेत राहा. कंटिन्युअस घ्यायचंय की नाही हे पण तुमच्या डॉक्टरांना विचारा, जरी ते इम्युनिटी वाढवण्यासाठी असलं तरी. ओके. ओके. सो प्रोटेक्टिंग ग्राउंड वॉटर फ्रॉम पोल्युशन. सो आपण कसं प्रोटेक्ट करू शकतो, तर फर्स्ट काय की कंटॅमिनंट सोर्सेस शुड बी केअरफुली सर्वेड. की जर आता समजा नियर बाय एखादी इंडस्ट्री असेल आणि त्याच्या जवळच एखादं तळ असेल, सो इंडस्ट्रीतनं येणारा डिस्चार्ज कसा कुठे जातोय, आणि मग ते तळ असेल तर किती दूर आहे, त्याची डेप्थ किती आहे, आणि मग त्याच्यात जर कंटॅमिनेशन होत असेल तर ते कंटॅमिनेशन कमी करण्यासाठी काय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी इकडे स्टडी केल्या पाहिजेत. देन लोकेशन ऑफ इंडस्ट्रियल अँड म्युनिसिपल डिस्पोजल साइट्स शुड बी डिसाइडेड. की तेच की मग इंडस्ट्रीतनं आणि म्युनिसिपलचं जे डिस्पोजल असतं ते कुठं डिस्पोज केलं पाहिजे हे पण त्याच्यात जे आहेत ते नॉर्म्स ठरवून त्यांचा एरिया ठरवला पाहिजे, जो की गावाच्या जनरली बाहेर असला पाहिजे. इन केस ऑफ टॉक्सिक इंडस्ट्रियल इफ्लुएंस, स्टेप शुड बी टेकन फॉर प्रीडिस्पोजेबल ट्रीटमेंट बाय इंडस्ट्री इटसेल्फ. की इंडस्ट्रीने कुठलेही केमिकल्स बाहेर म्हणजे डिस्पोज करण्याआधी त्याच्यावर
प्री ट्रीटमेंट केली पाहिजे. म्हणजे एखादा ऍसिड जर बाहेर येत असेल तर मग त्या ऍसिडचे कॉन्सन्ट्रेशन कमी करण्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे की त्याची बेस सोबत रिॲक्शन करून ते न्यूट्रलाइज केलं पाहिजे, किंवा अशा वेगवेगळ्या जे काही असतील आता कुठले डिपेंडिंग ऑन दॅट केमिकल की विच केमिकल दे आर डिस्पर्सिंग इन द एन्व्हायरमेंट. So on that they have to do some treatment before that discharge go outside the industry. So it will be beneficial for us. Then location of wells for drinking water supply should be decided with utmost caution. जर आपण विहिरीतलं पाणी पित असू किंवा बोरवेलचं पाणी पित असू तर त्याची जागा ही खूप केअरफुली डिसाइड केली पाहिजे, की जर ते नियर बाय एखाद्या इंडस्ट्री असेल तर ते विचार केला पाहिजे. देन सराउंडिंग contaminant sources and flow direction should be considered, की सराउंडिंग कंटॅमिनंट सोर्सेस कसे आहेत आणि त्यांचे फ्लो डायरेक्शन, की जर आता एखादी इंडस्ट्रीतनं स्ट्रेट अवे काय की लेकच्या शेजारून जाते त्याचं जी ड्रेनेज लाईन आहे, मग ते इन दॅट केस काय करू शकतो आपण, त्यांची ड्रेनेज लाईन थोडीफार चेंज करता येते का ते बघून मग त्यांची ड्रेनेज लाईन चेंज करता आली तर ते करता येते का बघून ते चेंज करावं. असं म्हणजे जे काही पॉसिबल गोष्टी आहेत की ज्यांनी कंटॅमिनेशन कमी होईल त्या सगळ्या आपल्याला करता आल्या पाहिजेत. सरफेस वॉटर शुड बी, देन नेक्स्ट इज अ सरफेस वॉटर, की आतापर्यंत आपण पाहिलं ते ग्राउंड वॉटर, की इन द ग्राउंड जे वॉटर आहे ते कसं कसं कंटॅमिनेट होत होतं आणि त्याचे जे काही फॅक्टर्स होते की आपण कसं कंट्रोल करू शकतो हे पाहिलं. देन सेकंड टाइप इज अ surface water pollution. So this is a very common everywhere. The surface water should be free from the following contaminants. तरच आपण त्याला काय म्हणू शकतो की ते कंटॅमिनेट नाहीये. सो कंपाऊंड्स विच इम्पार्ट कलर, ओडर अँड टर्बिडिटी, की आपण पाहिले की वेगवेगळ्या फिजिकल वॉटर पोल्युशन मध्ये पाहिलं होतं की कलर, ओडर आणि टर्बिडिटीमुळे काय होतं, वॉटर पोल्युटेड होतं. की जर आपण पाहिलं की जो वेगवेगळ्या मॅजेंटा कलर किंवा ओडर जी असेल ती जे एक्सेस जर ते शेवाळ वगैरे आलं पाण्यामध्ये तर पावसाळ्यात बघा कसा वास येतो आपण जे पाणी पितो त्याचा. अँड देन टर्बिडिटी, की पावसाळ्यात पाणी पण कसं दिसतं, पिवळं पिवळं दिसतं, कारण त्याच्यासोबत म्हणजे जो चिखल किंवा माती वाहून आलेली असते त्यामुळे पाण्याचा कलर पावसाळ्यामध्ये जनरली चेंज दिसतो ऍज कम्पेअर्ड टू समर अँड विंटर. सो हे जर पाण्यामध्ये नसतील तर ते कंटॅमिनंट कमी असेल. देन एक्झाम्पल इज अ ऑइल, ग्रीसेस, फिनॉल्स, की कलर कशामुळे, ओडर कशामुळे येऊ शकते, या सगळ्यांमुळे येऊ शकते. देन टॉक्सिक मेटल्स अँड ऑर्गॅनिक्स, हे सगळे काय करू शकतात, कलर, ओडर आणि टर्बिडिटी पाण्याला देऊ शकतात. सबस्टन्सेस विच मे प्रेसिपिटेट टू फॉर्म objectionable deposits or float on surface as oil or scum, की असे जे काही प्रेसिपिटेट आहेत की ऑब्जेक्शनल डिपॉझिट्स, की जसं तुम्ही बघता की आता बऱ्याचदा तळ्यातील पाण्यावरती ते काय ते जलपर्णी येते, तुम्ही पाहिलं असेल की अशी मोठी मोठी पानं असतात आणि अशी ब्लू कलरची फुलं वगैरे असतात. तर ते काय होतं की मग ऑब्जेक्शनेबल, की त्याला काय म्हणायचं, मग त्याच्यामुळे काय होतं की जे सनलाईट असतं, ऍक्च्युली वॉटरला जेवढं सनलाईट मिळायला पाहिजे तेवढं सनलाईट मिळत नाही आणि त्यामुळे त्याचं कंटॅमिनेशन काय होतं, वाढत जातं. आणि मग तसंच हे काय की म्हणूनच म्हणले की फ्लोट ऑन सरफेस ॲज ऑइल, की जरी ऑइल किंवा जिथे आता जे बोट्स वगैरे चालवतात ते बोट्स मधनं काय होतं की बोट्स चालवण्यासाठी ऑइल वापरतात, डिझेल. सो ते डिझेल ते जनरली सी मध्ये डिस्पर्स होतं आणि ते डिस्पर्स झाल्यामुळे तिथले जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतील, फिश असतील, ते काय होतात, त्या सगळ्यांमुळे अफेक्ट होतात आणि मग सोबतच तिथलं त्याच्यामुळे वॉटर काय होतं, पोल्यूट होतं. स्कम म्हणजे काय की फेस काइंड ऑफ थिंग, की जर हा कशामुळे आला असेल, वेगवेगळ्या केमिकल्समुळे, तर तो फेसमुळे पण काय होतं की सनलाईट वॉटर पर्यंत पोहोचू शकत नाही आणि तो न पोहोचल्यामुळे एक्स्ट्रा मायक्रो ऑर्गॅनिझम्स तिथे वाढून वॉटर पोल्यूट करू शकतात. टॉक्सिक रेडिओन्यूक्लाइड्स which actually affect the physiology of man, animal and aquatic animals, की
जे रेडिओ न्यूक्लियाइड्स आहेत की वेगवेगळ्या आता पॉवर प्लांट्स असतील तिथे वापरत असतील किंवा न्यूक्लिअर पॉवर प्लांट्स असतील की जिथे बॉम्ब तयार करण्याचं किंवा अजून काही गोष्टी करण्यासाठी ते रेडिओ न्यूक्लियाइड्स वापरतात. त्यांच्यामधनं जर डिस्चार्ज सरफेस वॉटर मध्ये गेला तर काय होऊ शकतं, फिजिओलॉजी म्हणजे जे काही आपली प्रॉपर फंक्शनिंग असेल ती अफेक्ट होऊ शकते किंवा जी येणारी नेक्स्ट जनरेशन आहे ती पण त्यांच्यामुळे अफेक्ट होऊ शकते की त्यांच्यामध्ये काही डिसऑर्डर्स असू शकतात. सो मेन ॲनिमल अँड ॲक्वॅटिक ॲनिमल हे सगळ्यांमध्येच कॉमन दिसू शकतात डिसऑर्डर्स. likely to result in enhancing the growth of undesirable aquatic life. की आपण काय करायला पाहिजे की असे सबस्टन्सेस तिथे ऍड करायला पाहिजे की ज्याच्यामुळे अनडिझायरेबल ॲक्वॅटिक लाईफ जी आहे ती आपल्याला तिथे नकोय. की म्हणजे आता काही मायक्रो ऑर्गॅनिझम जे असतील वॉटर मधले ते वॉटर काय करतात, क्लीन करतात. बट काही मायक्रो ऑर्गॅनिझम जर एक्सेस झाले तर ते काय आपण काय म्हणतो की कुठलीही गोष्ट एक्सेस झाली तर ती आपल्यासाठी काय पोल्युशन आहे. म्हणून ते कुठल्याही गोष्टी एक्सेस व्हायला नकोत, अदरवाइज इट कॅन बी कन्सिडर्ड ॲज अ पोल्युशन. देन हेवी मटेरियल्स दॅट चेक द ग्रोथ ऑफ ॲक्वॅटिक फ्लोरा अँड फौना. की ह्याच्या 2 टाईपच्या वनस्पती आहेत. तर हेवी मटेरियल्स काय करतात जर असले पाण्यामध्ये तर चेक इन द सेन्स तुम्ही जसं ते गेम खेळतात चेक मेट त्याच्यामध्ये काय म्हणतात की म्हणजे तुम्ही हलू शकत नाही किंवा तुम्हाला जिथे जायचंय तिथे जाऊ शकत नाही किंवा तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचू शकत नाही. इन दॅट म्हणजे त्या अर्थाने चेक म्हणले की चेक द ग्रोथ ऑफ म्हणजे त्या ॲक्वॅटिक जे प्लांट्स आहेत फ्लोरा आणि फौना ह्यांची ग्रोथ थांबवतं हेवी मटेरियल जर पाण्यामध्ये आले तर. सो आपण ही काळजी घेतली पाहिजे की हे जे हेवी मटेरियल्स आहेत ते पाण्यामध्ये कसे कमीत कमी जातील. देन क्लोरिनेटेड कंपाऊंड्स की आपण जनरली क्लोरिनेशनसाठी वेगवेगळ्या गोष्टी वापरतो. जर वॉटर क्लोरिनेशनसाठी म्हणजे वॉटर प्युरिफिकेशनसाठी पण आपण काय करतो, क्लोरीन वापरतो. तसंच क्लोरोफॉर्म अँड क्लोरोमाइन्स ड्युरिंग क्लोरिनेशन ऑफ सरफेस वॉटर शुड नॉट एक्सीड द परमिसिबल डोस. मग हा परमिसिबल डोस किती आहे तर 1000 ppb. ppb मीन्स पार्ट पर बिलियन. ह्याच्यापेक्षा जर तो क्लोरीनचा डोस आहे जरी तो कंटॅमिनेशन कमी करण्यासाठी वापरत असू तरी पण क्लोरीनचा डोस पण काय नाही झाला पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त नाही झाला पाहिजे, अदरवाइज इट विल बी ऑल्सो कन्सिडर्ड ॲज अ पोल्युटंट. देन if we can use ozonization instead of chlorination then it will be more good as it is used in France and Switzerland. की तिथे काय करतात आपण जनरली वॉटर क्लिनिंग साठी काय वापरतो क्लोरीन, बट तिथे काय आहे की क्लोरीनच्या ऐवजी ओझोनायझेशन प्रोसेस वापरतात. बट दिस मेथड इज व्हेरी एक्सपेन्सिव्ह ॲज कम्पेअर्ड टू क्लोरिनेशन बिकॉज ओझोन इज रॅपिडली कन्वर्टेड टू ऑक्सिजन. एक तर तो ओझोन तेवढा प्रोव्हाइड करायचा आणि तो प्रोव्हाइड जरी केला तरी पण तो काय होतो आपण बघितलंय ओझोनच्या रिॲक्शन इट इज रिव्हर्सिबल. ओझोन टू ऑक्सिजन, ऑक्सिजन टू ओझोन ते काय होतात इंटर कन्व्हर्टिबल होत राहतात. सो it's a very expensive process. So now India can't offer, but if it is a new technology in which we get it in a much cheap cost, so we can think of it. But right now we cannot afford this ozonization for our water cleaning. So then next is the factors affecting surface water. की surface water ला कुठले कुठले factors affect करतात. The hydrological characteristics of diluting biocides and the extent of self purification. किंवा जर का आपल्या त्या हायड्रोलॉजिकल सायकल आपण बघितली तर हायड्रोलॉजिकल सायकल मधला एक जरी पॅरामीटरची म्हणजे तो जसा व्हायला पाहिजे त्या प्रमाणात नाही झाला की काय होतं पूर्ण सायकल बिघडणार आहे. म्हणजे पाऊस ढग तयार होतात, पाऊस येतो, पाऊस जमिनीत झिरपतो किंवा रिव्हर मध्ये जातो, मग रिव्हर किंवा सी मधनं परत इव्हॅपोरेशन होतं किंवा जे काही गोष्टी होतात परत ढग तयार होतात. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये काय झालं की काही एखादा फॅक्टर जरी अफेक्ट झाला तर काय होईल होल सायकल आपली अफेक्ट होईल आणि ह्या होल सायकलमुळे जे ऍक्च्युअल होणारं प्युरिफिकेशन आहे ते पण होणार नाही.
व्हेजिटेशन, सॉइल टाईप अँड डिग्री ऑफ वेदरिंग रॉक्स. व्हेजिटेशन म्हणजे काय, वनस्पती ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. देन सॉइल टाईप, की तिथली जी माती असेल ती कशी आहे. देन डिग्री ऑफ वेदरिंग रॉक्स, की जे तिथले रॉक्स असतील की म्हणजे ते किती परसिस्ट करू शकतात तिथल्या वातावरणाला, की खूप पाऊस पडतो, खूप थंडी आहे किंवा खूप ऊन आहे, ह्या सगळ्याचा पण अफेक्ट जरी खूप फास्ट रॉकवर होत नसला तरी पण हळूहळू प्रमाणात होतोच. म्हणून आपण पावसाळ्यात बघतो की बऱ्याचशा टेकड्या वगैरे त्यांचा काही काही पार्ट कोसळतो. इट्स अ टाईप, म्हणजे की ह्या सगळ्यामुळे काय की सरफेस वॉटर अफेक्ट होऊ शकतं, की जर नियर बाय प्लेसेस मध्ये असं झालं की आता खूप जास्त एखादी म्हणजे एखाद्या लेकच्या शेजारीच एखादी टेकडी आहे आणि त्या टेकडीतनं मग काही पार्ट काय झाला, खाली आला, मग ते रॉक मध्ये काय असतं जनरली इनऑर्गॅनिक मिनरल्स. रॉक्स मध्ये काय असतं जनरली इनऑर्गॅनिक, आणि मग ते इनऑर्गॅनिक मिनरल्स काय होतात की जिथं आपला म्हणजे नॉर्मली आपलं जेव्हा रेन येतं तेव्हा स्टार्टिंगला जे येतं तेव्हा त्याच्या मोर ऍसिडिटी असते. सो त्या मोर ऍसिडिटीमुळे काय होतं की हे रॉक्स मधले जे मिनरल्स असतात ते सगळे वॉटरमध्ये जातात आणि ते त्या वॉटरमधनं आपल्या बॉडीमध्ये जातात. पण मग हे जे मिनरल्स असतील, जर ह्या रॉकमुळे खूप जास्त रॉक आला आणि ते खूप जास्त त्या रॉक मधले मिनरल्स जर वॉटरमध्ये गेले आणि ते थ्रू वॉटर आपल्या बॉडीमध्ये गेले, तर खूप जास्त मिनरल्स जर आपल्याला एक्सेस झाले तर ते पण आपल्याला चालणार नाहीयेत. म्हणून आपल्याला ह्या पण सगळ्या गोष्टी ज्या आपल्या हातात नाहीयेत पण काही करता येते का हे पण आपल्याला विचार केला पाहिजे. देन वेस्ट वॉटर डिस्पोजल सिस्टीम्स अँड टेक्निक्स फॉर ट्रीटमेंट ऑफ डोमेस्टिक अँड अर्बन सिवेज इन्क्लुडिंग प्री ट्रीटमेंट ऑफ इंडस्ट्रियल वॉटर, की इंडस्ट्रियल वॉटर मधनं किंवा जे घरातनं जे वेस्ट वॉटर डिस्पोजेबल येतात डोमेस्टिक त्यांच्यावरती काही प्री ट्रीटमेंट करता येते का याचा विचार करून ते नंतरच वॉटर रिव्हर किंवा सी मध्ये डिस्चार्ज केलं पाहिजे. देन फिजिकल केमिकल अँड बायोलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ वेस्ट एंटरिंग द सरफेस वॉटर्स, की जे सरफेस मध्ये येणारं वॉटर आहे वेगवेगळ्या डिस्चार्ज मधून त्यांच्या काय की फिजिकल केमिकल अँड बायोलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स चेक केल्या पाहिजेत. की एखाद्या आता बायोलॉजिकल रिलेटेड इंडस्ट्री असेल तिथनं वेगवेगळे मायक्रो ऑर्गॅनिझम डिस्चार्ज होत असतील आणि त्याच्यातले आता जसं तुम्ही ऐकलं की हा कोरोना विषाणू काय झालाय चीनच्या कुठल्या तरी बायो लॅब मधनं एक्सपोज झालाय आणि तो सगळीकडे आलाय, तर ते त्यांनी बायो वेपन त्यांना करायचं होतं पण ते सगळं वेगळं झालं. सो इन दॅट लाईक दॅट, सो यू हॅव टू थिंक what is that industry, then what the discharge will be go out of that industry, and then how you can be carefully treated that discharge before it goes to the रिव्हर ऑर अदर वॉटर डिस्चार्जेस. सो त्याच्यावरती काय काय ट्रीटमेंट करता येईल याचा विचार पण झाला पाहिजे. देन हायजेनिक अँड हेल्थ सिच्युएशन ऑफ कम्युनिटीज रिसाइडिंग नियर सरफेस वॉटर, की ज्या सरफेसच्या तिथे राहणारे लोक असतील कम्युनिटी, सो त्यांच्या ज्या हायजेनिक आणि हेल्थ सिच्युएशन असतील तर त्यांच्यावरती पण काय होईल, त्यांचा सगळा अफेक्ट होईल. आणि त्यामुळे समजा आता एखाद्या इथे काय हॉस्पिटल आहे रिव्हरच्या जवळ, सो साहजिकच हॉस्पिटलवाले काय त्यांचं थोडं तरी वेस्ट त्या रिव्हर मध्ये येईल की नाही, येणारच आहे. ते थोडा तरी रिव्हर दिसतीये आता शेजारीच, मग कुठे जायचं कचरा टाकायला, एखाद्या वेळेस टाका एखादी कॅरी बॅग किंवा टाका एखादी ती सलाईनची रिकामी झालेली बाटली, असं इझिली होऊच शकतं. सो म्हणून जी कम्युनिटी आजूबाजूला राहते त्यांच्यामधनं पण त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही जे वेस्ट रिव्हर मध्ये किंवा अदर सरफेस वॉटर मध्ये ऍड करताय ते ऍड करू नका. देन सोर्सेस ऑफ सरफेस वॉटर पोल्युशन, की हे तर दिस पिक्चर इज व्हेरी कॉमन एव्हरीवेअर इवन दो इट इज shown from the Durban, South Africa, but it's common everywhere in the world. की मग काय सरफेस वॉटरचे सोर्सेस आहेत तर सिवेज अँड वेस्ट वॉटर, वेगवेगळे जे इंडस्ट्रियल इफ्लुएंट असतील जे आपण डिस्चार्ज करतो, की आता ह्या सगळ्या वॉटर पोल्युशन मध्ये ना ह्या गोष्टी काही काही कॉमनच येणार आहेत, की जे इंडस्ट्रियल इफ्लुएंट असेल किंवा सिवेज और डोमेस्टिक वेस्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टी काय होणार आहेत सगळ्या पोल्युशन मध्ये मोस्टली
कॉमन येणारच आहेत. सो तुम्हाला वाटेल की परत परत काय येते, पण ते आता कॉमन असल्यामुळे ते परत परत येणार आहेत. देन पार्टिक्युलेट्स अँड ॲटमॉस्फिअरिक गॅसेस, की जे काही गॅसेस आहेत की जे डिझॉल्व्ह होऊ शकतात वॉटरमध्ये, जसं CO2, they can also contaminate the surface water pollution. देन इन्फेक्शियस एजंट, की ज्याच्यामुळे काय होऊ शकतं, आपल्याला वेगवेगळे प्रकारचे इन्फेक्शन्स होऊ शकतात असे पण, जे वॉटरमध्ये जर डिझॉल्व्ह झाले. देन डिझॉल्व्ह टॉक्सिक पोल्युटंट्स अँड सरफेस वॉटर रन ऑफ, की जसं मर्क्युरी बघितलं आपण, की मर्क्युरी जर पाण्यासोबत मिक्स करून आपल्या पोटात गेली तर ती काय खूप हार्मफुल आहे. सो असे जे टॉक्सिक पोल्युटंट्स आहेत ते जर पाण्यामध्ये गेले तर आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींनी ते अफेक्ट करू शकतात. देन रेडिओ ऍक्टिव्ह न्यूक्लियाइड्स, की रेडिओ ऍक्टिव्ह मटेरियल्सचा पण जर डिस्चार्ज वॉटरमध्ये झाला, दे कॅन ऑल्सो अफेक्ट अवर हेल्थ. देन थर्मल पोल्युटंट्स, की थर्मल पोल्युटंट्स जे आहेत वेगवेगळे ते पण काय करू शकतात, आपल्या वॉटर सरफेस वॉटरमध्ये कंटॅमिनंट्स ऍड करू शकतात. देन ऑर्गॅनिक अँड केमिकल एक्झॉटिक्स, सो दिस इज व्हेरी कॉमन ॲज द केमिकल इंडस्ट्री डिस्चार्ज मेनी थिंग्स इन द water. So what are the common sources of groundwater and surface water pollution, की ह्या दोन्हीचे कॉमन सोर्सेस आहेत सरफेस वॉटर आणि ग्राउंड वॉटरचे. तर ते कुठले आहेत, डोमेस्टिक वेस्ट अँड सिवेज. आता मी हे जास्त डिटेलमध्ये घेत नाही, तुम्हाला स्लाइड्स नंतर पाठवते. हे आपण ऑलरेडी बघितलेले की अराउंड 75% ऑफ वॉटर पोल्युशन इज ड्यू टू द डोमेस्टिक सिवेज, की घरातनं आपल्या जे फूड प्रोसेसिंग वगैरे करतो ते सगळं पाणी जे जातं ते, त्याच्यामुळे अराउंड 75% वॉटर पोल्युशन होतं. आणि त्याच्यामध्ये काय असतं, 99.9% वॉटर असतं, फक्त अराउंड 0.1% सॉलिड असतात. आणि मग ते सॉलिडमध्ये काय असतं, ऑर्गॅनिक और इनऑर्गॅनिक मॅटर. मग ऑर्गॅनिक मॅटरमध्ये काय की इनऑर्गॅनिक मॅटरमध्ये काय की ग्रीट, मेटल्स अँड सॉल्ट्स. ग्रीट म्हणजे काय की दगडाचे छोटे छोटे कण किंवा वाळूचे छोटे छोटे कण, त्याला काय म्हणतो ग्रीट्स. देन मेटल्स अँड सॉल्ट्स, की आपण जे वेगवेगळे मेटल्स वापरतो त्याच्यातले काही डिस्चार्ज वॉटरमध्ये जाऊ शकतात. देन ऑर्गॅनिक सॉलिड्स मध्ये काय येतं, मग प्रोटीन्स, फॅट्स अँड कार्बोहायड्रेट्स. देन सेकंड कॉमन सोर्स इज अ ॲग्रिकल्चरल पोल्युटंट, की व्हॉट वी यूज द पेस्टिसाइड्स, इन्सेक्टिसाइड्स और ॲनिमल डेब्रिस किंवा प्लांट्स डेब्रिस, हे ज्या काही गोष्टी आहेत. देन व्हॉट वी यूज NPK, दॅट ऑल्सो अफेक्ट द वॉटर क्वालिटी, कारण ते वॉटर सोबत गेल्यामुळे हळूहळू इट कॅन कॉज स्लो पॉइझनिंग. सो देन रेडिओ ऍक्टिव्ह पोल्युटंट्स, की त्याच्यामध्ये जे रेडिओ ऍक्टिव्ह पोल्युटंट्स आहेत वेगवेगळे, ते पण कॉमन कंटॅमिनेशन ऑफ बोथ ग्राउंड वॉटर अँड सरफेस वॉटर. मग रेडिओ ऍक्टिव्ह पोल्युटंट्स मध्ये काय, किंवा जे रेडिओ ऍक्टिव्ह म्हणण्यापेक्षा आपण रेडिएशन म्हणूया, की वेगवेगळे जे रेडिएशन आहेत ते पण काय करू शकतात, वॉटर कंटॅमिनेट करू शकतात. सो वेगवेगळे जे रेज असतील, सोलार रेज, गॅमा रेज, कॉस्मिक रेज, यांच्यामुळे पण काय होऊ शकतं की ते डायरेक्टली, म्हणजे सोलार रेज डायरेक्टली करणार, पण ते काय करतील, जर UV लाईट खूप जास्त झाली तर UV लाईट जास्त झाल्यामुळे काय, जे मायक्रो ऑर्गॅनिझम जे क्लिअर करतात, प्युरिफाय करतात, ते मरतील. आणि त्यामुळे indirectly water will contaminate, will not directly but indirectly water will contaminate due to the radiation sources. Then anthropogenic radiation sources are nuclear power plants, as we know. So from that discharge through water can affect the water, surface water, groundwater. Then radioactive material used in nuclear weapons. Nuclear weapon मध्ये जर वापरले तर ते पण काय ग्राउंड वॉटर थ्रू कंटॅमिनेट करू शकतात. देन मायनिंग अँड प्रोसेसिंग ऑफ ओअर्स, त्याच्यामध्ये काय करतो की वेगवेगळे आयसोटोप्स आपण बाहेर काढतो, सो त्या आयसोटोप्समुळे पण वॉटर पोल्युशन होऊ शकतं. देन इमिशन फ्रॉम इंडस्ट्रियल यूज ऑफ न्यूक्लिअर एनर्जी, की न्यूक्लिअर एनर्जीसाठी जे वेगवेगळे मेटल्स वापरतात, मग त्यांचं जे इमिशन असेल इंडस्ट्रियल वेस्टचं, त्याच्यामुळे पण सरफेस वॉटर आणि ग्राउंड वॉटर काय होईल, आपला कंटॅमिनेट होईल.
रेडिओ ऍक्टिव्ह फॉल आउट फ्रॉम न्यूक्लिअर बॉम्ब्स, की न्यूक्लिअर बॉम्ब्स मधनं जे काय रेडिओ ऍक्टिव्ह फॉल होणार आहे जमिनीवर, सो जमिनीवर झाल्यानंतर पावसासोबत ते काय पाण्यात जाणारच आहे. सो आयदर सरफेस वॉटर जाईल किंवा जमिनीत झिरपून ग्राउंड वॉटर मध्ये जाईल. देन लिकेज फ्रॉम इंडस्ट्रियल यूज ऑफ न्यूक्लिअर एनर्जी, की इंडस्ट्रीमध्ये ज्या न्यूक्लिअर तिथं काही जर लिकेज झालं तर ते पण वॉटरला कंटॅमिनेट करू शकतं. देन मेजर रेडिओ पोल्युशन इन वॉटर इज कॉज्ड बाय युरेनियम, रॅडियम अँड प्लुटोनियम, की मेजर रेडिओ पोल्युशन कशामुळे होतं तर युरेनियम, रेडियम आणि प्लुटोनियम, कारण हे जास्त प्रमाणात काय की रेडिओ ऍक्टिव्ह मटेरियल्स वापरले जातात वेगवेगळ्या गोष्टींसाठी. सो त्याच्या ह्या सगळ्यामुळे काय होऊ शकतं कंटॅमिनेशन होऊ शकतं. देन थर्मल पोल्युटन्स, की थर्मल पोल्युटन्स मध्ये आपण जे वेगवेगळ्या गोष्टी वापरलो त्याच्यामुळे पण ग्राउंड वॉटर आणि सरफेस वॉटर कंटॅमिनेट होऊ शकतं. तर ते कुठले कुठले आहेत, द ऑपरेशन ऑफ न्यूक्लिअर पॉवर प्लांट्स, की न्यूक्लिअर पॉवर प्लांट्स ज्यांचं जे काही वापर असतो ते कुठं आहे, कसं आहे आणि त्याच्यामध्ये ते काय काय इन्ग्रेडियंट्स वापरतायत ते सगळे काय होतात ऍज अ थर्मल पोल्युटंट. मग त्यांच्यातले जे काही डिस्चार्ज असतील ते पाणी अफेक्ट करू शकतात, वॉटर पोल्युशनला हार्म म्हणजे वॉटर पोल्युशन करू शकतात. देन न्यूक्लिअर फ्युएल प्रोसेसिंग युनिट्स, की न्यूक्लिअर फ्युएल जे असेल तिथनं येणारे जे डिस्चार्ज असतील तिथनं पण ते काय होईल वॉटरमध्ये जाऊ शकतात. देन कोल अँड फायर थर्मल प्लांट्स, की जिथे आपण बघतो की आपली जी इलेक्ट्रिसिटी तयार करण्यासाठी कोल आणि फायर वापरतात, तर तिथनं पण मग ते काय होते राख वगैरे तयार होते. ती राख आपण जर ऐकलं असेल तुम्ही तर ती राख काही प्रमाणात काय आहे की असेल तर ती ओके, ती मायक्रो ऑर्गॅनिझम साठी चांगली असते, बट खूप कारण ह्या पॉवर प्लांट्स मधून येणारी राख काय असेल खूप जास्त क्वांटिटीज मध्ये असेल. सो त्यामुळे ह्या खूप जास्त क्वांटिटीज मुळे काय होईल की ते पण कंटॅमिनेट ऍज अ पोल्युटंट कन्सिडर केलं जाईल. देन मग काय सांग इथे एक जस्ट कंपॅरिझन दिले की रिलीज ऑफ हीट फ्रॉम व्हेरियस सोर्सेस, की कुठल्या कुठल्या सोर्सेस मधनं जनरली आपल्याला किती हीट भेटते. तर थर्मल पॉवर प्लांट्स मधनं 75%, देन इफ्लुएंट्स मधनं 6%, सिवेज मधनं 9% अँड बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटीज मधनं 4%. Then finally, the industrial effluents, which already we have studied in detail, that many chemicals directly added to the river or sea, so which affect the growth of microorganisms and which purify generally water. So we should not add the industrial waste to the water sources directly. So water pollution is more dangerous than air pollution. Why? There are some factors, because sources of water contaminants is being more diverse, की वॉटरचे सोर्सेस काय आहेत खूप जास्त आहेत, खूप वेगवेगळे आहेत, म्हणजे एकसारखेच नाहीयेत. त्यामुळे काय की जिथे कंटॅमिनेट झालंय तिथनं ते खूप कुठेही स्प्रेड होऊ शकतं, कसंही होऊ शकतं, कसंही जाऊ शकतं. स्लो रेट ऑफ सेल्फ प्युरिफिकेशन, वॉटरचा सेल्फ प्युरिफिकेशन रेट कसा आहे एकदम खूप स्लो आहे. त्यामुळे काय होतं की ते पटपट म्हणजे जसं एअर जी आहे ती फास्ट प्युरिफाय होऊ शकते तसं वॉटर तेवढा फास्ट सेल्फ प्युरिफाय होऊ शकत नाही. देन कंटॅमिनेशन ऑफ वॉटर इज मोर सेन्सिटिव्ह टू प्रोपोगेशन ऑफ लाईफ ॲज कम्पेअर्ड टू एअर. कारण की जे वॉटर एअरचं कसं आहे की आपण आता म्हणजे आता काय दिल्लीमध्ये बघता की खूप जास्त जेव्हा प्रदूषण होतं तेव्हा काय करतात लोक बाहेर जात नाहीत, घरी ऑक्सिजन सिलेंडर वगैरे आणून ठेवतात आणि त्याच्यातनं ऑक्सिजन घेतात. बट पाण्याच्या बाबतीत तुम्ही असं काय करू शकताय का, वॉटर यू नीड वॉटर, तुम्ही किती प्युरिफाय केलं तरी पण ते 100% प्युअर होणार आहे का, नाही होणार. सो इट कॅन अफेक्ट मेजर दॅन एअर पोल्युशन. सो इथे आपण थांबूया, खूप जास्त झालं म्हणजे फास्ट झालंय आज आपलं. 5 मिनिट आहेत, कोणाला काही बोलायचंय का, कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकतो. बोलायचंय कोणाला काही
हॅलो मॅम. हा बोला. मॅडम तो सीओसीचा कोर्स आहे त्याच्यामध्ये नक्की कोणता चॉईस करायचा की आपल्याला हवाय तो? कारण मागच्या वर्षी पण आम्ही एक एक्झाम दिलेली. तर तुम्ही त्याचाच नेक्स्ट पार्ट चूज करायचा ना. म्हणजे आता सीओसी म्हणजे जर युजीला जे आपण घेतो माझ्या माहितीप्रमाणे, तर त्यात काय करतो, फर्स्ट इयरला डिप्लोमा असतो, सेकंड इयरला सर्टिफिकेट कोर्स असतो, असं ते नेक्स्ट लेवल नेक्स्ट लेवल नेक्स्ट लेवल असतं. तो तुम्ही जो पहिले घेतलेला आहे, समजा आता एन्व्हायरमेंटल मॉनिटरिंग घेतला असेल, तर त्याचा जो आता म्हणजे तोच तुम्हाला कंटिन्यू करायला लागेल, पण त्याच्यात तुम्हाला शिकवताना काय शिकवलं जाणार आहे त्याचा नेक्स्ट जो अपडेट असेल. जर तुम्ही रिसर्च मेथडॉलॉजी घेतलं असणार आहे, तर त्याचीच अपडेट नेक्स्ट तुम्हाला डीप म्हणजे इनऑर्गॅनिक केमिस्ट्री तुम्ही आता फर्स्ट इयरला पण शिकताय आणि सेकंड इयरला पण शिकताय, बट त्याची डेप्थ कशी आहे वेगळी वेगळी आहे. तसंच ते असेल, मोस्टली तसंच असेल. कारण जर बीएससीला जे आहे ते आम्ही तसंच घेतो. म्हणजे आता मी बीएससीचा घेतेय सीओसी, तर बीएससी फर्स्ट इयरला काय करतो आपण, हाऊस होल्ड केमिकल दिलाय, त्याच्यामध्ये थोडीशी इंट्रोडक्शन आहे, सेकंड इयरला थोडा अजून डेप्थ, थर्ड इयरला थोडा अजून डेप्थ. सो मोस्टली तुम्हाला तोच चूज करावा लागेल. तरी पण एकदा तुम्ही एडी कदम सर आहेत, अवधूत कदम सर, त्यांना एकदा विचार, कारण ते तुमचं सीओसी घेणार आहेत अवधूत कदम सर. तर तुम्ही एकदा त्यांना मेसेज करून किंवा कॉल करून विचारा, किंवा मी त्यांना मेसेज देते की ग्रुपवर तुम्ही मेसेज करा म्हणून त्या संदर्भात. ओके. ते सीओसीचे लेक्चर पण तुमचे आज पण असेल बहुतेक, आज आणि उद्या. तुम्हाला काही मिळाली का त्याची नोटीस, आज आहे का ते? हो मॅडम, हो 11 आहे मॅम. ते 12 आहे आज. आहे ना, ओके. मग आज अटेंड करा आणि बघा सर काय म्हणतात. मग सर सांगतीलच एक्सप्लेनेशन फर्स्ट लेक्चर मध्ये, कारण ते काल म्हणजे या आठवड्यातच आलंय. हॅलो, काय सगळ्यांना कॉमन असेल का आज? सगळ्यांना कॉमन असेल का आज? सगळ्यांना? कारण तुमचे ते 2 आहेत ना कोर्सेस, तुमचे 2 वेगळे कोर्सेस आहेत ना, मग ते 2 आज आज तर तुम्ही ती एक जी आता तर तुम्हाला एकच लिंक दिलेली असेल, राईट? सो तुम्ही आज ती जी सगळ्यांनी हो. एकच लिंक जॉईन करा. मग आज तुम्हाला पहिल्या लेक्चर मध्ये ते सांगतील की ते कसं सेग्रिगेट करणार आहेत, कोण कोण असणार आहे शिकवायला, कोणी कोणी कुठलं घेणार आहे वगैरे. सो आज सगळ्यांनी तुम्ही जी कॉमन लिंक दिलेली असेल ती कॉमन जॉईन करा. मग ते आज कॉमन लेक्चर घेतील आणि मग सांगतील तुम्हाला की ते नेक्स्ट स्टेप त्यांची कशी असणार आहे. ओके. हा मॅडम. ओके मॅम. ओके. मी आजच्या ह्या स्लाइड्स आणि आणखी काही ज्या नोट्स आहेत ते अपलोड करते गुगल क्लासरूम वरती, आणि अभ्यास करा. आणि मी ह्या वीकला एक क्विज पण घेईल तुमची लागलंच तर. ओके, ठीक आहे, चालेल. ओके मॅम.